जय शिवराम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल YP001 वर पुन्हा एकदा. तर आज आपण इंस्टाग्राम व्हायरल व्हिडिओ एडिटिंग करणार आहे. तर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवे आला असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आपल्या यूट्यूब चॅनलला. आणि मटेरियलसाठी तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता. आणि तर चला आपल्या व्हिडिओला सुरू करूया.